तंदूर रोटी करायची झाली तर अवन किंवा तंदूरचा आपण वापर करतो. पण आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने तव्यावर कशी तंदूर रोटी करायची ते पाहणार आहोत. नमस्कार, मी शुभा तुम्हा सर्वांचे खूप खूप आणि मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली रेसिपी आहे तंदूर रोटी आणि तुम्ही पाहत आहात शुभाच किचन. तंदूर रोटी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे मैदा, गव्हाचं पीठ, बटर, दही, तेल, कोथिंबीर, काळे तीळ, खाण्याचा सोडा, मीठ, बेकिंग पावडर, साखर. सगळ्यात पहिला आपण एक बाउल घेऊया. या बाउलमध्ये आपण हा मैदा जो घेतला आहे तो मैदा घालूया. त्यानंतर हे गव्हाचं पीठ ॲड करूया. हे दोन्ही मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये 2 चमचे तेल, दही सगळं घालायचं आहे. त्यामध्ये हे बेकिंग पावडर, सोडा आणि मीठ हे एक एक करून घालून घेऊया. आता हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊ. आता हे मिक्स करून घेतलेलं साहित्य आपण चांगलं हाताने मळून घेऊया, जरा घट्ट असं थोडं थोडं पाणी घालून, कारण ऑलरेडी त्यामध्ये दही आहे. तर अंदाजाप्रमाणेच पाणी घालायचं आहे, सगळं एकदम एकत्र नाही घालायचं आहे. मैदाही आहे त्यामध्ये. घट्ट असं गोळा मळून घेऊया. असं घट्ट असं गोळा करून घ्यायचा. त्यावरती थोडंसं तेल लावून ह्या गोळ्याला 15 मिनटं ठेवून देऊया आपण झाकण मारून. 15 मिनटानंतर आता आपण एक छानसा गोळा तयार करून घेऊया. असा तयार एक पेढा बनवून घेतला आहे. हा आपण आपल्या चपातीसारखा असं थोडा जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही असं लाटून घेऊया. अशा पद्धतीने आपण एक रोटी तयार करून घेतली आहे. आता ह्या रोटीच्या बॅक्स पुढची प्रोसिजर दाखवते. आता इथे आपण थोडे तीळ घालूया, थोडी कोथिंबीर घालूया, अशा पद्धतीने त्याला प्रेस करून घ्यायचं. आता आपण तिला पलटून तिची जी मागची साईड आहे ना, या मागच्या साईडला हे पाणी असं स्प्रेड करून घेऊया. हे असं चारही बाजूला व्यवस्थित पाणी लावून. आता काय करायचं, हा आपला तवा असा उलटा करायचा आणि गॅसची फ्लेम फास्ट करायची आणि गोल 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 असा तवा फिरवायचा.
त्याला सगळीकडून शेक लागेल असं. हे बघा, आपली रोटी तयार. आता या रोटीला आपण गरम असताना जसं बटर लावून घ्यायचं. अशा पद्धतीनेच आपली तंदुरी रोटी तयार आहे. तंदूर रोटी तयार आहे. बघा कशी रेस्टॉरंटसारखी परफेक्ट दिसते आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने तंदूर रोटी घरी करून बघा आणि रेसिपी आवडल्यास जरूर कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पाहत राहा द शुभाज किचन आणि माझ्या द शुभाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.